नमस्ते, मी प्रतिभा परदेशी तुमचं स्वागत करते। आज मी बनवणार आहे मुरमुऱ्यांचा खमंग चिवडा। त्यासाठी आपण मुरमुरे आधी भाजून घेऊ, कारण कधी कधी बाजारातून आणतानाच ते नरम झालेले असतात वातावरणातील आर्द्रता शोषल्यामुळे, म्हणून त्यांना आपण 2 मिनिटं कमी आचेवर भाजून घेऊ। अशा प्रकारे सगळे मुरमुरे भाजल्यानंतर आपण पॅनमध्ये तेल घेऊयात। खमंग चिवड्यासाठी सरळ हाताने तेल वापरणे गरजेचे असते। तेलात शेंगदाणे थोडे परतल्यानंतर आपण त्यात खोबऱ्याचे काप टाकूया। यांचा कलर बदलला की आपण इथे थोडंसं जिरं टाकू। तुम्ही आवडीनुसार राई, धने, बडीशोप, कढीपत्ता, हिंग, बटाट्याचे चिप्स टाकू शकता। शेंगदाणे, खोबऱ्याचं काप आणि जिरं छान कुरकुरीत झाल्यानंतर मी इथे घालणार आहे 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा हळद। तुम्ही इथे चाट मसाला किंवा आमचूर पावडरही घालू शकता। या मसाल्यांचा कच्चेपणा जाण्यासाठी आपण यांना छानपैकी 2 मिनिट परतून घेऊ मंद आचेवर। आपली फोडणी छान तयार झालेली आहे। आता आपण हिला मुरमुऱ्यांवर घालू। शेंगदाणे आणि खोबरं सुके असल्यामुळे त्यात ओला लसूण कच्चा राहू शकतो, म्हणून मी त्याला वेगळी फोडणी देत आहे। त्यासाठी मी पॅनमध्ये आणखी थोडंसं तेल घेतलं आणि त्यात लसणाचे काप टाकलेत। तुम्ही इथे आवडीनुसार हिरव्या मिरच्यांचे कापही घालू शकता। लसूण छान सोनेरी झाले की आपण यांना पण मुरमुऱ्यांमध्ये घालून घेऊ आणि मग वरून आवडीनुसार मीठ, पिठी साखर घालून आपला खमंग चिवडा तयार। खायला डिशमध्ये घेताना तुम्ही यावर चिरलेला बारीक कांदा, टोमॅटो, कैरी घेऊ शकता। चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।